आल्यावर घरी न बसता गावभर ती बरगळत फिरू लागली. लहान लेकरासहित सगळ्या गावाला जनाबाईची चिंता वाटू लागली. हळूहळू तिचा वेडेपणा वाढू लागला आणि जनाबाईने एकदाच गाव सोडलं. ती उदगीरला रस्त्यानं फिरू लागली, मागून खाऊ लागली. कधी बस स्टँडला, कधी रेल्वे स्टेशनवर ती झोपू लागली. वेडेपणाच्या भरात रंग्या मंग्या त्यांची लेकरं सगळं विसरून गेली. माय वेडी झाल्याचं रंगनाथला समजलं. दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी रंगनाथनं मायला गाडीत टाकलं. गाडीतून बाहेर पडण्यासाठी ती आरडाओरडा करू लागली. माणसाकडे एकटक बघू लागली. रंगनाथनं तिला थेट खेड्याच्या दवाखान्यात हैदराबादला ऍडमिट केलं. 1-1.5 महिना उपचारासाठी लागणारच होता. दवाखान्यात सगळी चांगली सोय असल्यानं डॉक्टरला मोबाईल नंबर देऊन प्राचार्य रंगनाथ नरगिळकर गावाकडे आले. साहेबानं मायला दवाखान्यात नेल्याचं मंगेश गावभर सांगू लागला. तो माय लवकर होण्याची वाट बघत होता. एका दिवशी प्राचार्य नरगिळकरला दवाखान्यातून फोन आला. माय गेल्याचं समजलं. बातमी कळताच ते हैदराबादला निघाले. मंग्यालाही कळवलं. दवाखान्याचं बिल दिलं आणि अँब्युलन्स करून गावाकडे निघाले. सोयरेधारे जमा झाले. साहेबाची माय मेल्याचं कळलं. कोणीच नवरा मेला तरी हिमतीनं जगली. पोराला शिकवली. आमच्या गावात तुम्ही शिकलं नाही तेवढं तिथं पोरगं शिकलंय. पक्कन मोठी डिग्री घेतलंय. डिग्रीने त्याला पगार दिली, गाडी दिली, तरी मायला सांभाळण्याची अक्कल दिली नाही. बघा म्हातारी माणसं बोलत होती. पुन्हा दुसरं कोणीतरी सांगायचं. पोरांना चूक कळाली की जनाबाईच्या नोकरी लागलेल्या पोराची. मग म्हाताऱ्या माणसांसाठी पोरही येत. मंगेशची बायको लेकरं बाळ रडू लागली. लवकर आंघोळ घातलं, टाकीवर ठेवलं आणि सगळेच मसन वाट्याकडे निघाले. गावातून मसन वाटा लांब असला. नदीच्या पार पलीकडं साहेब लोकांच्या गाड्या नदीकडे जाऊ लागली. नदी ओलांडून थोडं दूर चालत जायचं होतं. नदीच्या अलीकडच साहेब लोकांच्या कारा मोठ्या गाड्या थांबलेल्या होत्या आणि साहेब लोक चालत निघाले. गावातली मंडळी, गावातली पोरही सगळी मातीला आली. जनाबाईचा लोक मास्तराचा साहेब आहे, त्याला मायला सांभाळता आलं नाही. या गोष्टीचं पोरांना वाईट वाटलं. साहेबाला, साहेबाच्या दोस्ताला, हाताखाली काम करणाऱ्या मास्तर लोकांना त्यांनी धडा शिकवायचा विचार केला. सगळी पोरं गाड्याजवळ थांबलेली. मसन वाट्यात लाकडं रचण्याचं काम सुरू झालं. गाड्यामध्ये ड्रायव्हर बसलेले होते. पोरं ड्रायव्हर जवळ गेली. तुम्हाला नरगिळकर साहेब बोलवलंय असं पोरांनी गाड्यांची काचं फोडली. जेवढ्या गाड्या तेवढी वह्यांची कोरी पानं फाडली आणि त्या पानावर लिहिलं, अरे दुसऱ्याला धडे शिकवणाऱ्या मूर्खांनो, तुम्ही आज एक धडा शिका. किमान जन्म दिलेल्या मायबापाला तरी विसरू नका रे. त्यांची काळजी घ्या, त्यांना जवळ घेऊन राहा. तुम्हाला ते दुवा देतील. त्यांनी तुम्हाला जन्म दिला, चिठ्ठीवर लिहिलं आणि ती चिठ्ठी गाडीने टाकली. पोरांनी साऱ्या गाड्यात पोरांनी गावात घेऊन ठोकली. पोरांना एका बाजूला जनाबाई मेलेलं दुःख झालं होतं, तर दुसऱ्या बाजूला नकली माणसांचा चित्कार केल्याचा आनंद त्यांच्या तोंडावर पसरलेला होता. आता आपण डोंगरज तालुका चाकूर जिल्हा लातूरतील भरत शिवाजी गायकवाड यांची ग्रामीण आपल्या पुढच्या कार्यक्रमात cuma habis lagi gini tidak
इथून भेटूया इधर भेटूया